माझ्याकडे लक्षात शेळा मागत असता पण सकाळी देणार होते म्हणजे सकाळी काही गायबच झाला. होय होय अभि मुंबई नव्हतो ना आज आज आज. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत आमच्या माडांच्या बागेत. आता बड्डेचं गिफ्ट म्हणून नाना शेळी पडून देतात मला. शाळा खायला जाम आवडतं आणि असं डायरेक्ट माडावरून काढून खाण्यात जाम मजा असते. म्हणून आता आलो आहोत माडाच्या बागेत. नाना वर चढतायत. बाग मग तू पण खाणार? मग कमी नव्हे आता तुझ्यामुळे माका मिळणार. आठवण केलंय बघ सकाळी जागती कपडा गावात मलाही वल्ला काढा. माझी मलाही काढची. कोवळाच काढा जरा ना मलाही वाला. बाजूक रे उडावलं बिडावलं माडा तोंडार बसतात. मी एक चढताना व्हिडिओ घे माडा तो एकच पडलो. वर कळतं कसं त्यांका जाळा पाहिजे आता कळतं. तुका कळतं मी उचलू शकतो का पहिला तोंड बघ. नाही जर एवढ्या माडावर चढलंय तर कसे आहे ते. चल पैज पैज हा पैज त्या माडावर चढलंय तर हा पैज कमी समजतं की माका. कपाना फुटला वाटतं या तोंडारात टाकला का बघा मॉब झाली. चला थांबा तुम्ही तुमची भरवतो ना पप्पांच्या बची. नारळ पाटा अरे पेंड चक्की घातलेली हा किती दोन आहोत? तीन दोन आहेत ना तुका तुकाने माका हो अरे, अजून एक काढ काढाव. तू आता उठलं म्हणा. उठा काय केलं हा शेळा हा ह्या पण शेळाचा. नाही यार, हे नारळ कसा कळतात तरी सांग माका. हे कळत नाही तुका. माका कसा कळणार बाहेरसून कसा कळतात? या शेळा या शेळात असतात 2 शेळी. हे बघ वाजत नाही त्या शेळा कसा वाजत नाही बघ आवाज येता. हा असा म्हणजे पाण्याचा आवाज दिला तर मग नारळ. नारळ खायचे खायचे पडले रे. अकडे अकडे 2 नंबर पाडले तो खाय नारळ खायचो. एक सुका होतो तो. माका तर असं असं सोडू देता. तोंडान सुरी घेऊ बोलते ना ती अशी हात टाकवाली. तू चढतो ना मग. बागेत डायरेक्ट नारळ काढून खाऊक मजा येते. चोरून खाण्याची मजा वेगळी असते ना. ही वेगळी जाते माड बारीक बारीक माड बारीक आहे तो. हा चढशी त्याच्यात चढवतो काय हातात गावतील ना. मजाच झाली या पोरांची. केवढा कोयता आणला मला मोठा झाला. माका आता मग बारके आणलं तर म्हणजे बारके आणलं.
नारळ सोलू जेवण पैसे घेतात. मग कोणाक सोलू हवे असतील तर मग घेतात ते. मग तात तर बोलतोय. नाना पिशी नेऊचे पैसे घेतात जरा कमी. पिशी नेले तरी पैसे. कसले कसले 10 रुपये. कसली पिशी? पिशी अशी नारळाची आता नारळ हा. पाडले ना हां आणि पिशी नेऊन टाक म्हटलं तरी 10 रुपये. हां. अरे हे आज एवढ्या लवकर शाळा काय रे? नाही जा शाळेत गेली नाही तोपर्यंत गेली पाहिजे. या असा मीटिंग असं गोळ्या घातल्या तुका. थांब आवश्यक सांगतय घालू नये तुका धपाटे. हे विचार नारळ सोलून द्यावा. अरे हा कसा पितोस तू बघूया जर. तोंड लावून घटापट घेऊ. अरे ओवत वरण असा सांडा कोया सगळा अंगा. नको नको. माझा खाणार वरती गुप्ती काढ. ह्या घराकडे खाणार ना. नाही नाही हवेच सगळं. आणि पाणी अरे काय चालू अरे? ए आताच तर गेलो. ए ए, आत्ता गेलो ना शाळेत. तू शाळेत गेलो कधी? हा अरे हुबुक्को ए हुबू काय रे धर. अरे ये नाही तर बघूया. हे बघ पातळ एकदम. मलाही दा असं नारळ खोलतात नाही तर तू आहे बाबा. मला नेहमी काय घटायला तू. आमची मेरी झाली तरी काय मस्त जा. अरे मग जेवणार काय दुपारी? किती खाशी शेळी सांग मका. किती खाऊ शकतस? 5. काय खातलं शक्यच नाही. हो बाबा काय काय नाही. होय तेवढी मोठी खोबऱ्याचा इथं. हा बघ एवढा खबर हवा. एवढं आता बुतूर आहे तेवढं किती वासा शेळी खाऊचे तुका 5. हां चालत. हा पैसे पैज हा पुढच्या टायमा. आता नको. भावना देऊ गावा. अरे रे हे नाही सांगते कळ पेटवते उभं शेळी बिळी इकडे खाता तुका काय आहे ना. 1 2 3 स्टार्ट. हा वरचं घे का देऊ सोडून का. अरे खाणार आहे एवढी. हा नाश्ताची गरज नाही. याच्यात सगळा खोबऱ्यात भारी आहे. आता ब्रेक घेवा जरा एकाच वेळा एक. येलो पोट भरला त्याचा. आता काय खातो तू शाळा. तुझी माझी पैस बघा बघू बघ बघा काय तो थांब थांब. ह्या खोबरा खाऊन ह्या खोबरा खाऊन होतो खोबरा खाऊन. हा तो पण एका देवा. नाही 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 नाही. काय मग खाऊन खातोय तो पण. तुम्ही किती खातात? मी असं रोज शाळा खाईन ना कोणत्या नारळ पाडू गेले तर मला शाळा खाण्याची मुभा असता. काय म्हणतात? हो
त्याला देणार कोण होऊ देणार. आईला आभारी. 1-2 किती खावची असतं. हा हा मग पैसे वेगळे शेळा का? हा हा ते पाणी म्हणून पिवचं असायचं पण मी नाही खाय. मग ते खाली गेले ना ते आशुराण्याकडे तो म्हणतो तुम्ही 4 खावा 5 खावा किती खावा. हा हा पण मी एकव नाही खायचे मग म्हणजे ती सवय नसल्यामुळे खायच नाही. भारीच कामा. इथं मोठा चांगला आहे. काय चालता कुठला वाटतं तो मी येलो घालतो धरसोला. आता झाला. उठून लागते सगळे नेऊन ठेव. त्याच्या मलेवाल्या ह्या का ना ही टोक तिरपी मारायची तिरपी. नवीन तो नया आहे व म्हणजे जुना जुना ह्याच्यात पण आवाज नाही पण पण तो जुना. बघूया. नको तू तमीला हुशार असो काय. अरे अर्धा गेला खाली. अरे तर पडत काय रे बाबा. भारीच काम झाला. मग थँक्यू बोल माका. काय सांगता. एनर्जी ड्रिंक आहे. मी दात नाही घासलं एनर्जी ड्रिंक पिता. दात घासलं काय हो कधी आता उठलं काय ना दात घासलं मग वाटत नाही. तू काय सांगते ना काय नाही. अजून तुका 2 खाऊची आहेत का. नाश्ता केलं ना. नाश्ता कसलो केलं काय हो खा 2 बघूया तरी झाली. वापस पाणी होता याच्यात. खाणार हा ते घराकडे वर चमच्यान का चल. हा अरेच कापा मी याच्यानंच खाण चमच्यान माझ्या नाही. बाबा तुझी कॅपॅसिटी भारी हा. चला आता काय तुम्ही आता काय जाणार. आता ते पाणीवाल्याला सांगते दुपारी पाणी मारायचं. आज कोणते नारळ पाडू गेलास. आता सकाळी मी नारळ पडून घे 5 माडांची 300 रुपये घेऊन. 5 माडांचे 300 असे असे 60 रुपये 560 रुपये घेऊन. वाढवला 10 रुपये. चप्पल भंकच नाही. रत्नागिरी वाले सांगतात त्यांच्याकडे 150 रुपये घेतात. मग आमची 60 किंवा 50 बरं परवडली ना. मग ते पण देव रडतात. 300 रुपये घेतले आणि आकडे गेले. तू आता नाश्ता करणार चल आधी एवढी शेळी खाल्लं नाश्ता परत करणार. कालच तू हे घेऊ का चाललो हो काय हे नारळ घेवा. दमाव सर पटापट कधीपासून खात. रोज रोज खाणारी माणसं अशी हळूहळू खातात म्हणजे भारीच. माझाच आपल्या दररोज शेळी खाता. मग कोणाक तरी खरा वाटत माझ्या शेळीत खातात की का. आता चढतं ना आता चढलं खाडून नाही ना नानी.
तू चढतं ना याच्यावर मग अशी खाडू नको काय खाडवा बिन जमणार नाही. मग मी देऊ आणून त्या हा. साक्षीकडे मिळत. साक्षीकडेचा नको खाडू आमचा हाता वेगळा असतो. दुपारी खाडूशिवाय चटाक माझे तेवढं मला मी आरामात चढतो. चढ काय देणार काय काय देणार चढ बघूया मग काय देणार त्याच्यावरची शेळी पाडून देऊया मग तुका. शेळीला मग काय वया देणार काय शेळी देऊया. माडावरचा वेगळा माडावर चढायचे किती असतात? पैजा, 50 रुपये. पैजा 50 रुपये असतात. ती दररोज प्रॅक्टिस वाले मी न प्रॅक्टिस वाला चढणार. हम्म. मी चढतच नाही कधी पण मी तुला चढण दाखव ना. आणि पडलंच की मकाल देणार. पडण्याचा काय विषय नाही. मग मी काय जजमेंट प्रॅक्टिस नाही म्हणतो जजमेंट कसली डोक्या डोक्या नाना खाडू घेऊन गेले म्हणून तर तुला दाखवलं असतं. ठेव सांगायचो. मग हे सगळे तेच कार्टून आणणार रे ते दिवशीचे. ह्यो होतो काय ह्यो होतो हा आणि ह्यो पण होतो. हा एक गायब आहे म्हणजे तुमचे बाबा. भूतबीत नाही पुढच्या खेपेस भूतबीत बनवा कोणाक तरी फुल भारी करा काम कळलं काय. याचे पांढरा भूत बनवू का बरोबर दिसणार नाही. चला शिंगापुरी माणूस चला मुंबईला जाण्याच्या दिवशी आज मोठा काम झालेला. शेळी पाडून खाऊची मजा ती पण बागेत नमाल. घराकडे तेवढी मजा येत नाही. माझ्यामुळे एकावर मिळाला नाहीतर मला मिळतच नाही. सोड तर घराकडे हे सोड. चला तर बाय बाय. पोट जाम भरलंय. नाश्ता बिष्टा आता काय जमणार नाही करायला. 5 शेळी खाण्याचं सांगितलेलं पण जमली नाही. 5 काय खातस तू पैसे लावून. 3 शहाळातच पोट एकदम पॅक झालं. मी खाऊ शकतो. तू काशी चल याचं आता काय जात ऐकता. चला बाय बाय. तो मी माड सांगा ना. भेटूया पुढच्या व्हिडिओ.